नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मनतरंग हर्षल कोठावदे लॉग या यूट्यूब चॅनलवर। आज आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे शिक्षण सेवक पाहिजे अशी एक ॲड आलेली आहे जळगाव जिल्ह्याची, जी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे। तर कोणती पदं आहेत, किती रिक्त जागा आहेत या संदर्भातला तपशील आपल्यासाठी घेऊन आलो आहे। आजपासून यानंतर जेव्हा जेव्हा भरतीच्या ॲड येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल। शिक्षण संस्था कानळदा तालुका जिल्हा जळगाव संचलित आदर्श विद्यालय कानळदा या विद्यालयात अनुदानित ग्रँटेड या पदासाठी खालील शिक्षण सेवक पदे भरणे आहेत। तर जळगावची ॲड आहे विद्यार्थी मित्रांनो, बघूया पुढे काय म्हटलेलं आहे त्यांनी। तर पदाचं नाव बघा काय दिलेलं आहे तिथे, तुम्ही जर एलिजिबल असाल तर जरूर भरा। पदाचं नाव आहे शिक्षण सेवक, विषय आहे हिंदी आणि मराठी, शैक्षणिक पात्रता आहे BA BEd आणि पदसंख्या आहे 1। सगळ्यात महत्त्वाचं ही ग्रँटेड पोस्ट आहे। दुसरं पण पद आहे शिक्षण सेवक, ज्यांचं समाजशास्त्र आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, BA BEd आहे, त्यांच्यासाठी एक रिक्त जागा आहे। त्यानंतर पुढे दिलेलं आहे शिक्षण सेवक मराठी चित्रकला BA BEd एक जागा आहे आणि शिक्षण सेवक गणित विज्ञान BSc BEd एक जागा आहे। आता वरील पदांचं आरक्षण काय काय दिलेलं आहे बघा, या 4 जागांव्यतिरिक्त वरील पदांचं आरक्षण आहे। वरील पदांचं आरक्षण SC 1 म्हणजे बॅकलॉगच्या काही जागा असतील याच्यामध्ये, SC 1 ST 1 VJNT B1 VJNT D1 यांना प्राधान्यक्रम दिला जाईल। वरील पात्र व इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील आपला अर्ज, शैक्षणिक कागदपत्र सत्यप्रतीसह खालील पत्त्यावर कार्यालयीन वेळेत 31/1/2022 पर्यंत मुख्याध्यापक आदर्श विद्यालय कानळदा तालुका जिल्हा जळगाव या कार्यालयात सुट्टीचे दिवस वगळून जमा करायचं आहे। आणि या संदर्भातलं चेअरमन ग्रामीण शिक्षण संस्था कानळदा सचिव इथे दिलेला आहे। सगळ्यात महत्त्वाचं वाक्य काय आहे या जाहिरातीमधले, सदरची जाहिरात माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडून परवानगी मान्यता मिळण्याच्या अटीस अधीन राहून देण्यात येत आहे। सो अशा पद्धतीने ही ॲड आहे विद्यार्थी मित्रांनो। तुम्हाला जर या पदासाठी तुम्ही एलिजिबल असाल तर नक्कीच या अप्लाय करा। पत्र असतील, तुम्ही त्या कास्टमध्ये बसत असाल तर नक्कीच अप्लाय करा। सो अशा तऱ्हेने ही जाहिरात आपल्यासाठी घेऊन आलो होतो। विद्यार्थी मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह।